डॉक्टर तुम्ही IMA चे गाईडलाईन्स प्रमाणे तुम्ही GMC चे रेजिडेंट डॉक्टरांनी प्रोटेस्ट केले, तुम्ही केले. सो सध्याची अपडेट किती आहा तुमची? सध्याचे अपडेट म्हणजे की काल आणि आज म्हणजे काल ते सकाळी 6 पर्यंत ते आज सकाळी 6 पर्यंत आमचो ओपीडी शटडाऊन असलो ॲज पर द नॅशनल सेंट्रल IMA गाईडलाईन्स आणि त्यांचे इन्स्ट्रक्शना प्रमाणे ॲज पर द कन्सल्टेशन विथ सगळे आमचे जे डॉक्टर आसा एक्झिक्युटिव्ह कमिटी आम्ही हे डिसिजन घेतले की आम्ही वी विल सपोर्ट टू शो आवर सॉलिडेरिटी युनिटी टुवर्ड्स वन कॉमन कॉज फॉर जस्टिस फॉर not only doctors but justice for humanity and safety of women. That is very prime importance. So आता आम्ही जो टाइम जाल्लो आसा आता ते रिस्ट्रिक्शन आमकां लागू जायना 6 o'clock आणि अजून पर्यंत आमकां तरी IMA हेडक्वॉर्टर्स जे आसा थंयसून काय फुडले काय प्लॅन ऑफ एक्शन किंवा डायरेक्टिव्ह अजून येवंक ना आणि तेजी आमी वाट पळयता आणि ॲज पर दॅट वी विल ऍक्ट अँड टेक फर्दर एक्शन. जालें. ओके. सो सध्या आता फुल्ली फंक्शनल सगळे GMC जावं सगळे आसतले. JMCचे म्हाका खबर ना बट एज फार एज IMA इज कन्सर्न सिन्स आय एम IMA प्रेसिडेंट हेड एज फार एज दॅट इज कन्सर्न आमी आमचो स्ट्रायक सध्या तरी एक्झॅक्टली म्हाका काय आयडिया ना तेंचे कितें फुडें आसा तें एक्चुअली.